नमस्कार, मी मानसी भाऊसाहेब। शहर व ग्रामीण परिसरातील दैनंदिन घडणाऱ्या धावत्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेणाऱ्या आपले शहर वृत्तवाहिनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे। तर आता पाहूया आजचं विस्तृत बातमीपत्र। कोविड, ओमायक्रॉन, डेंग्यू, मलेरिया सारखे साथीचे आजार दिवसेंदिवस वाढत चालल्याने रुग्णालयात रक्ताची कमतरता पडू नये याच उद्देशाने काँग्रेसचे कल्याण डोंबिवली सेवा दल जिल्हा उपाध्यक्ष साकेत शरद लोके आणि चिदानंद रक्तपेढी यांनी भव्य रक्तदान शिबिर डोंबिवली आयोजित केले होते। या कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळाला असून अनेक समाजसेवक, राजकीय व्यक्तींनी या रक्तदान शिबिराला भेट देऊन शुभेच्छा दिल्या। या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कमिटी सचिव संतोष केने, जिल्हा उपाध्यक्ष शुभ शेख यांनी नागरिकांना रक्तदानाकरिता आवाहन केले, रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले। रक्तदान श्रेष्ठ दान ही समाजाची अत्यावश्यक सेवा आहे असेही सांगितले। माझं नाव संकेत शरद लोके, मी जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस सेवा दल। आज कल्याण डोंबिवली शहर जिल्हा काँग्रेस सेवा दलातर्फे भव्य ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे। आज कोरोनाची तिसरी लाट येण्याची खूप मोठी संभावना आहे। सध्याच्या परिस्थितीत COVID-19 पेशंट पण वाढत आहेत, दिवसेंदिवस त्यांचे नंबर वाढत आहेत। तर त्या अनुषंगाने आम्ही भव्य ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे, कारण रक्ताची कमतरता पेशंटना होऊ नये यासाठी आमचा उपक्रम आम्ही आज राबवण्यात आला आहे। कार्यक्रमामध्ये मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले। या कार्यक्रमात कल्याण डोंबिवली सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष तिवारी, ब्लॉक उपाध्यक्ष प्रणव केने यांनी शिबिराला शुभेच्छा दिल्या।